ट्रॉफी मारण्याचा मान या संघाने मात्र केला आणि सगळ्यात बलाढ्य संघ म्हणून कालापूर तालुक्यामध्ये वाशिवली संघाला पाहिलं जातं आणि त्यांच्या अगेन्स्ट आता वडवड संघ या वर्षीच्या फॉर्म मध्ये असलेला संघ खेळतोय. स्लोअर बॉल, पंचांकडे मोठी अपील केली जाते आणि बघूया बातचीत होईल त्यानंतर डिसिजन होईल प्रशांतची ही विकेट असेल की नाही, प्रशांत पुनश्च निराश करून मैदानाच्या बाहेर जाईल की नाही यासाठी मात्र होणार ती चर्चा. व्हाइट बॉल से इशारा आणि एक धाव जरूर मिळणार. दोन धावा अवघ्या धाव फलकापर्यंत. प्रशांत साठी हा बॉल, हवे चेंडू आहे, दीपक चेंडूच्या खाली, नो चुकी होणार आणि इथे खरं तरी प्रशांत या फलंदाजाला परतावं लागेल. प्रशांत बाद झाला, अजय नवीन बॅट्समन मैदानामध्ये दाखल होतं. अजय या स्पर्धेमध्ये इम्प्रेस करतोय, गोलंदाजी असेल फलंदाजी असेल अगदी चांगली कमालीची फलंदाजी तेवढं चांगली कमालीची गोलंदाजी सुद्धा त्याने केली आहे. मागच्या दोन्ही मॅचमध्ये शॉर्ट ऑफ लेंथच्या बॉलवर त्याने अगदी उत्तुंग षटकार मारताना त्याला पाहिलं आणि अंकुशच्या जोडीला आता ते एक पार्टनरशिप करण्यासाठी तो दाखल झालाय. हवेत बॉल, सचिन येतोय चेंडूच्या खाली, असून एक विकेट, फार महत्वपूर्ण विकेट मैदानाच्या बाहेर जाते, फलंदाज बाद होतोय अजय मरगाजे. मोठी विकेट अजयला काही करता आलं नाही परंतु तो फलंदाज बाद झाला. दोन धावा धाव फलकावर आहेत दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. जे मल्लार वाशिवली संघ अगदी चांगला कमबॅक करताना, सौरभने दोन्ही मॅचमध्ये मार खाल्ला होता, भरपूर धावा त्यांनी दिल्या होत्या परंतु या तिसऱ्या मॅचमध्ये कमालीची गोलंदाजी मात्र तो करतोय आणि आपल्या संघाला चांगल्या स्थितीमध्ये आणि मजबूत स्थितीमध्ये आणण्याचं तो काम करतोय. तमनास संघ सुद्धा उपस्थित झालाय, त्याच्या मार्गोमाग मुद्रे संघ सुद्धा उपस्थित होतोय. त्या दोन्ही संघांचं आपण मनापासून स्वागत करूया. पुलटोस बॉल, प्रवीण आहे तिथे, एक धाव मात्र जरूर मिळते. एक धाव संख्येच्या मदतीने धाव फलकामध्ये बदल, तीन धावा धाव फलकावर लागल्यात. चान्स देत नाही सौरभ मोठे मोठे फटके मारण्यासाठी. आता अंकुशला एक प्रेशर जो आहे मैदानामध्ये, जो संघावर प्रेशर राहिलाय, तो प्रेशर काढण्याचं काम त्याला करावं लागणार आहे. व्हाइट बॉलचा इशारा, चार धावा धाव फलकावर दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. शांत क्रिकेट आहे, सगळे क्रिकेट प्रेमी काही जण झोपले आहेत, त्यांना माहिती आहे की आता सेमी फायनल कधी होणार. सेमी फायनल झाली सुरुवात तर काही प्रेक्षक वर्ग उठतील आणि डायरेक्ट फायनलला काही जण उठतील. असे काही ना तर आपल्याला उठवायला लागेल. पाच धावा धाव फलकावर लागल्यात आमच्या सोबत
भाई सुद्धा आहे, भाई म्हणजे MTC लाईव्ह चे प्रोप्रायटर, आज या स्पर्धेला कव्हर करताना स्वतःची वेबसाईट त्यांनी सुद्धा उभी केले, आणि आज या स्पर्धेला म्हणजे फॉर्च्युन इव्हेंटला ते साथ देत आहेत, सहाय्य आहे त्यांच्यासोबत. एक अजून एक चांगला बॉल असेल आणि वाईट बॉलचा इशारा येतो आहे, थांबवला आणि त्यानंतर थांबल्यानंतर एक डिसिजन. हे डिसिजन करार्थाने आपल्याला पाहायला मिळतं तर धोकादायक सुद्धा होतात कधी कधी, कारण वाईट बॉलच्या माहितीने दहा फलकामध्ये बदल, दहा फलक पोचला तर 6 वर, 6 धावा 10 फलकावर. यानंतर सेमीफायनल 1 ला आपण सुरुवात करणार आहोत. जे सेमीफायनलमध्ये दाखल झाले ते सगळे संघ इथे उपस्थित असणं फार अनिवार्य आहे, नाही तर षटकं तुमची कमी केली जातील. प्रवीण, प्रवीणने चेंडू अडवला, कॅच सुटले, परंतु आपल्या संघासाठी रन वाचवले आणि इथे पहिल्या षटकाचा खेळ संपला. सौरभचा षटक चांगलं पडलं पॉवर प्लेचं, पहिल्या षटकामध्ये धावा आल्यात त्या 7 धावा आणि 2 गडी गमवलेत ते आतापर्यंत वडवळ संघाने. येस, थँक्यू डिझे. दुसऱ्या षटकाला सुरुवात आणि दुसऱ्या षटकासाठी गोलंदाज येतोय जीवन शिंदे, वाशुली संघाचा आधारस्तंभ. आणि रायगड प्रीमियर लीग, यंदाच्या रायगड प्रीमियर लीगमध्ये या गोलंदाजाची चर्चा भरपूर झाली होती, या गोलंदाजाला घेण्यासाठी भरपूर जणांनी हातखंड लावला होता आणि तो गोलंदाज आता गोलंदाजी मार्गवर इम्प्रेस करतोय रायगड टेनिस क्रिकेटसाठी. वेगवान गोलंदाज आहे, ऍक्शन खूप चांगली आहे या गोलंदाजाची. वेगवान वेगवान बॉल होता, अगदी शरीराचा वेध घेणारा चेंडू, डॉट बॉलचा मात्र इशारा येतोय. गोलंदाजाची ऍक्शन आणि त्याचबरोबर त्याचा वेग आणि त्याचा योग्य टप्पा हा फलंदाजाला अडचणीत टाकू शकतो, हे बऱ्याच वेळा जीवन शिंदेने मात्र दाखवून दिलंय. बऱ्याच वेळा आपण पाहिलं ना की कलवत्याच्या नव्हे तर मला वाटलं शिवशक्ती परळीच्या नाईट्समध्ये सुद्धा वाशुली संघाने 10 धावा दिल्या नव्हत्या. हा एक त्यांचा रेकॉर्ड आहे, कारण जेव्हा जेव्हा सिच्युएशन क्रिएट केले होते आणि कमी धावा पाहिजे असतात तेव्हा तेव्हा जीवन शिंदे, निखिल असे गोलंदाज त्यांच्याकडे तयारच असतात. वेगवान बॉल होता, आतमध्ये येणारे चेंडू तो टाकतो, इन करतो बॉलमध्ये आणि एक चांगला बॅट्समन सुद्धा तो तयार झालाय आणि एक ऑलराऊंडरच्या भूमिकेमध्ये खालापूर टेनिस क्रिकेटमध्ये त्याला पाहिलं जातं. आणि रायगड प्रीमियर लीगमध्ये सुद्धा त्याची भरपूर चर्चा झाली होती, कारण हा गोलंदाज काहीतरी करून दाखवणार हेच मात्र सगळ्यांना माहिती होतं. गोलंदाज खूप चांगली गोलंदाजी करतो, अंकुशला आता एक चांगली इनिंग खेळावी लागेल, ज्या इनिंग त्यांनी बऱ्याचशा मैदानावर खेळल्या, विशेषतः सावरुलीच्या मैदानावर त्यांनी अगदी खोऱ्याने दावा केला, परंतु कर्जत तालुक्यामध्ये त्याला लढावं लागेल. संघ मात्र अडचणीत आहे, या अडचणीतून त्याला काढावं लागणार आहे. वेगवान बॉल शरीराचा वेध घेणारा हा बॉल, वेगवान वेगवान आणि वेगवान अस्त्र. इन करतो हा बॉल, त्यामुळे वेगाने इन करणारा बॉल, अगदी अंगाचा वापर होतो, अंगाला लागतोय चेंडू आणि हिथे चेंडू जातो डॉट. हवेत बॉल, इष्टी रक्षक चेंडूच्या खाली, फार मोठी विकेट, विकेट क्रमांक 3 आणि बिग विकेट मिळते ती वाशिवली टीमला.
जीवननी फार मोठी विकेट मिळवून दिली आपल्या टीमसाठी ती अंकुशच्या स्वरूपामध्ये। पंचगडदात पंचांनी बोट वरती केलं अगदी मिडल पकडला आणि विकेट मिळते अजून जीवन शिंदेला आणि बात होतोय खेळाडू समीर साळके। आठ धावा धावफलकावर व्हाइट बॉलचा इशारा नऊ धावा धावफलकावर लागल्या त्या वडवळ संघाच्या। लहू आलाय मैदानामध्ये सर्वात जुना खेळाडू उलटोस होता आणि चेंडू जाते वाईड स्लॉगर मध्ये एक धाव मात्र मिळाले दुसरे धावायचा प्रयत्न परंतु नाही मिळत। अजून एक वेगवान बॉल थांबून ठेवलाय वडवळ संघाला अवघ्या दहा या धावसंख्येवर चार गडे बाद चालले वडवळ संघाचे। दोन ओव्हरचा खेळ समाप्त तिसऱ्या ओव्हरला लगेच प्रारंभ करूया पंकज वेळ लावू नका। यस थैंक यू। निखिल गोलंदाजी मार्क वर षडक क्रमांक तीसरा आणि अंतिम षडक घेऊन येतोय। दहा धावसंख्येवर चार गडी आतापर्यंत बाद सचिन कडून चांगला क्षेत्ररक्षण आणि बात केलं निखिलने लहू या खेळाडूला। यस थैंक यू।
कर्जत टेनिस क्रिकेट असोसिएशन चे आमचे सदस्य आणि आमचे परम मित्र देवा भोईर यांचं शुभागमन, त्यांचं आपण मनापासून स्वागत करूया या स्पर्धेच्या माध्यमातून। मॅच कडे जाऊया। निखिल गोलंदाजी मार्गवर पुनः सज्ज होतोय। पुढचा बॉल मोक्याच्या क्षणी येतोय षटकार आणि षटकाराच्या मदतीने धाव फलकामध्ये बदल होतोय। धाव संख्या पोहोचली ती 16 या अंकावर। 16 धावा धाव फलकावर लागल्यात। निखिलच्या षटकावर वार करताना सातव्या क्रमांकाचा फलंदाज महेश हा फलंदाजी मार्गवर आल्या षटकाराने त्यांनी खातं उघडलं। प्रेशर होतं खऱ्या अर्थाने या संघावर आणि तो प्रेशर काढण्याचं काम त्यांनी जरूर केलं। गोलंदाज तयार होतोय, निखिल पुनश्च तयार, परंतु धावा वाढवणं गरजेचं आहे। बॉलिंग अटॅक खूप चांगला आहे वडवड संघाचा, परंतु रन आले पाहिजेत। पुढे टाकलेला बॉल सरळ लॉग ऑफ क्षेत्रामध्ये चेंडूला खेळलाय, एक धाव मात्र मिळाले। दुसऱ्या धावायचा प्रयत्न होतोय, इथे क्रिस तर सोडले आणि फलंदाज अजून एक बाद। सतरा धाबा दहा फलका लागल्यात। गडी आत्तापर्यंत बाद झाले ते 6 गड्यांच्या मोबदल्यात 17 अशी परिस्थिती ती वडवड संघाची। वडवड संघाला इथे सामना जिंकायचा असेल तर तुम्हाला 30+ धावा करणं फार गरजेचं आहे, तरच तुम्ही इथे धावा जमवू शकता। कारण पंकज शिंदे एकमेव असा फलंदाज आहे की त्यांनी धावा जास्त केल्यात। फुलटॉस बॉल सरळ चेंडूला खेळलाय, क्षेत्ररक्षक तिथं आहे, चांगल्या चेंडूला स्टॉप दिला। एकदा मिळाले दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि इथे मिळतील 2 धावा आणि या 2 धावसंख्येच्या माहितीने धावफलकामध्ये बदल होतोय। 19 धावा धावफलकावर लागतात त्या टीम वडवड संघाच्या। कालापूर तालुक्यामधले 2 बलाढ्य संघ एकमेकाच्या विरोधात, आतापर्यंत वाशुली संघाचं वर्चस्व त्यांनी प्रस्थापित केलंय। अंकुशची विकेट, त्याचबरोबर प्रशांतची विकेट आणि त्याचबरोबर अजयची विकेट ही परस काय सांगून गेली या मैदानावर। आणि लवकरात लवकर त्यांचे विकेट गेल्यामुळे एक मोठी अडचण निर्माण झाली। चला तमनाथ संघाचे खेळाडू आपल्या डाव्या साईडले या, मंचाच्या डावी साईडले या। हवेत बॉल, मिस्टेमिक फटका, स्वतः निखिल चेंडूच्या खाली, सोपे कॅच ड्रॉप। एक धाव तो मिळाली आणि एक धाव संख्येच्या माहितीने धाव फलकामध्ये बदल होतोय। 20 धावा धाव फलका लागल्या त्या वडवड संघाच्या। हवेत बॉल, फाइन मध्ये चेंडू गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, परंतु पुनः सोपी कॅच सोडली आणि रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाजाला बाद व्हावं लागतं। एकच धाव मी जोडिया, एक धाव संख्येच्या माहितीने 21 धावा धाव फलकावर लागल्यात। 22 धावा संख्येचं टार्गेट आहे ते वाशुली संघासमोर। चला वाशुली संघ बाहेर लगेच निघायचंय, वडवड संघ आतमध्ये लगेच जायचंय। जसं सेकंड इनिंगला सुरुवात होईल आणि ऐकूया आपण चेतन सरांना।
तर थँक यू डीजे। तर तमना संघाचा संघनायकाने सोमजा इलेवन सोमजाई गुंडगे संघाचा कर्णधार यायचा आपण नाणेफेकीसाठी। तर या पुढील सर्व सामने दोन षटकाचे खेळवण्यात येतील याची आपण नोंद घ्यायची आहे। विजयासाठी धावींची गरज असेल ते 22 धावींची गरज असेल जय मल्हार वाशिवली संघाला। आई सगळ्या जगाची जागा घेऊ शकते पण तिची जागा कोणीच घेऊ शकत नाहीये। मातृदिनाच्या मात्र सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा। चला आपण सामना स्पीडअप घ्यायचा आहे। मनोज इलेवन वडवळ संघाने मात्र प्रथम फलंदाजी करत असताना धावफलकावरती जाबा जमा केल्या त्या फक्त आणि फक्त एकवीस। तर जय मल्हार वाशिवली संघासमोर टार्गेट असेल ते 18 चेंडू मध्ये 22 धावांचं। तर दोन्ही संघ अगदी दादा संघ आहेत। या सामन्यामधून कोण जिंकेल आणि कोण हरेल हे सांगणं कठीण आहे कारण दोन्ही संघाने मात्र अनेक स्पर्धेमध्ये दोघांनी सिद्ध केलं आहे, अनेक मैदान गाजवली आहेत आणि या धावा सहजासहजी मनोज इलेवन वडवळ संघ हा देणार नाहीये हे मात्र नक्कीच तो सांगेल। 18 चेंडू आणि इथून 22 धावेची गरज असेल। चला सोमजय गुंडगे संघाचा कर्णधार इथे उपस्थित आहे तर विकास यांना मी विनंती करेल की आपण नाणेफेकीचा कॉल करून घ्यायचा आहे। सामन्याला सुरुवात होईल 18 चेंडू आणि इथून धावीची गरज असेल ती 22। पहिला चेंडू मात्र सरळ बॅटने खेळलेला चेंडू एक धाव मिळेल आणि एकेरी धावेच्या मदतीने धाव फलक सुरू होईल ते जय मल्हार वाशिवली या संघाच। मनोज इलेवन वडवळ संघ मात्र आपला 22 धावांचा बचाव करत असताना आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय। पहिला चेंडू होता आणि पहिल्या चेंडू वरती एक धाव जमा करत असताना आपल्या संघासाठी इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता। बॅट वरती चेंडू येत नाहीये। पुन्हा एकदा चांगल्या चेंडूचे सांगता होत असताना याच दरम्यान दोन्ही फलंदाज मात्र एक धावेचं अंतर पार करत असताना आणि दोन चेंडूचा इथून खेळ समाप्त होतोय आणि या दोन चेंडूचा जर विचार केला तर धाव फलकावरती दोन धावा आहेत। तर दोन धावा आहे धाव फलकावरती, 22 धावांचं लक्ष आहे समोर। तर तिसऱ्या चेंडू वरती मात्र इथे धाव येत नाहीये म्हणजे तीन चेंडूचा खेळ समाप्त होतोय आणि मनोज इलेवन वडवळ संघ मात्र हे सांगतोय की आम्ही सुद्धा या मैदानावरती जिंकण्यासाठीच आलो आहोत। पुढे सरसावला होता, मोठा फटका खेळायचा होता परंतु बॅट वरती चेंडू येत नाहीये आणि इथून मात्र चार चेंडूचा खेळ समाप्त होत असताना धाव फलकावरती धावा आपण पाहू शकाल फक्त आणि फक्त दोन। काय चांगली गोलंदाजी आहे। जरी धावा धावफलकावरती कमी असतील तरी सुद्धा मात्र मनोज इलेवन वडवळ संघ काय कामगिरी करतोय चेंडू आतळत असताना। या वेळेस अगदी यॉर्क चेंडू पद्धतीचा पाहायला मिळतोय। निर्धाव चेंडूची सांगता होत असताना धावफलक मात्र स्थिरावलं जातंय ते दोन या अंकावरती। चला सामना आपण चालू ठेवायचा आहे मैदानात, सामना आपण चालू ठेवायचा आहे मित्रांनो मैदानाच्या आतमध्ये। पाच चेंडूचा खेळ समाप्त होईल। धावफलकावरती दोन धावा पाहू शकाल। 13 चेंडू मध्ये अजूनही 20 धावेची गरज असेल।
एक धाव मिळेल आणि एकेरी धावेच्या मदतीने धाव संख्या आता 3 या अंकावरती पोहोचली जाईल। पहिल्या षटकाचा इथून खेळ समाप्त होतोय। चांगली गोलंदाजी पाहिली आपण मनोज इलेवन वडवळ या संघाकडून। तर अजयच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहिली आपण। 22 धावांचं टार्गेट आहे समोर आणि ते टार्गेट सेट करत असताना मात्र कुठेतरी या अजय या गोलंदाजाने जय मल्हार वाशिवली या संघाला रोखण्याचं कार्य केलं आहे। आता मात्र 12 चेंडू असतील आणि 19 धावीची गरज असेल। 12 चेंडू मध्ये 19 धावा करायच्या आहेत। चला स्पीड अप करायचं आहे। समोर प्रेक्षक कृपया करून थोडं साईडला व्हायचं आहे। ज्ञानेश्वर नवीन गोलंदाज आपण गोलंदाजी मार्क वरती पाहू शकाल। येणारे 12 चेंडू आणि 19 धावेची गरज असेल। पहिलं षटक आपण पाहिलं, ज्या षटकामध्ये काय गोलंदाजी केली, जिथे मात्र 3 धावा खर्च केल्या अजय या गोलंदाजाने। येणारे आपण 12 चेंडू मध्ये 18 धावा पाहू शकतो। चेंडू हवेमध्ये असेल आणि इथे मात्र पहिला विकेट आपल्याला पाहायला मिळतोय। बुरे दिन जाएंगे अच्छे दिन आएंगे, सबके अकाउंट में 15 लाख आएंगे। 15 लाख तो आए नहीं है, लेकिन गेंदबाज के अकाउंट में एक विकेट जरूर आया। तो थैंक यू डीजे। चला तमनास्त संघाचा कर्णधार आपण यायचं आहे। ओके पुढील सर्व सामने दोन तर कृपया करून थोडस साईडला व्हायचं आहे। इथे मात्र 3 धावा येत असताना एक विकेट सुद्धा गमवावा लागला आहे तो जय मल्हार वाशिवली या संघाला। मनोज इलेवन वडवळ संघ मात्र चांगली कामगिरी करत असताना यावेळेस फटका मात्र चांगला आहे। चेंडू सीमारेषे पार निघून जाईल आणि आलेला दर्जेदार षटकार। आणि या षटकाराच्या मदतीने धावसंख्या 9 या अंकावरती पोहोचली जाते। तर थँक यू डेझे। तर पहिल्या चेंडूला सामोरा जात असताना या फलंदाजाने मात्र ठोकलाय दर्जेदार आणि धमाकेदार आणि दहशत निर्माण करणारा हा होता षटकार। इथे मात्र गोलंदाज उत्तर देत असताना जसा तसे टिकपॉट टॅक उत्तर देत असताना, कारण पहिल्या चेंडूला सामोरा गेला षटकार ठोकला, त्यानंतर या गोलंदाजाने मात्र उत्तर दिलं आणि इथे मात्र रोखण्यात यशस्वी ठरला। 3 षटकांचे सामने असतील। पुन्हा एकदा ब्लॉक होलचा वापर, काय चेंडू पाहायला मिळतो इथे, व्हाइट यॉर्कर चेंडू पाहायला मिळाला। पहिल्या चेंडूवरती षटकार, त्यानंतर गोलंदाजाने मात्र काय गोलंदाजी केली पुढील 2 चेंडूवरती आणि या 22 धावा आम्ही सहज जिंकू करू देणार नाहीयेत हेच या मैदानावरती सांगत असताना मनोज इलेवन वडवळ हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय। जय मल्हार वाशिवली संघ मात्र त्याचा पाठलाग करत असताना आतापर्यंत मैदानामध्ये। पुन्हा एकदा चांगला चेंडू याच दरम्यान पाहायला मिळतोय। दिवा बोलत नाहीये, त्याचा प्रकाशच त्याची ओळख करून देत असतो। तुम्ही सुद्धा स्वतःबद्दल काहीच बोलू नका, तुमचा खेळच तुमची ओळख करून देईल आणि तीच ओळख या गोलंदाजीचा हा खेळ करून देत असताना या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय।
तर अजून एक निर्धाव चेंडू जे सांगता होत असताना या दरम्यान धाव संख्या स्थिरावली जाते, सुसावली जाते आणि मंदावली जाते इथे नऊ या अंकावरती। इथून मात्र पाच चेंडूचा खेळ समाप्त होईल। काय जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळतोय या मैदानावरती। दोन्ही संघ खालापूर चा जर विचार केला तर दादा संघ म्हणून ओळखले जातात आणि या कर्जत नगरीमध्ये या गुंडग्या गावामध्ये मात्र आज त्यांचा खेळ सर्व प्रेक्षकांना पाहायला मिळतोय। 21 धावा केल्या होत्या मनोज इलेवन वडवळ या संघाने। वाटलं होतं की वाशिवली संघ हा सामना दोन षटकामध्ये घेऊन जाईल, परंतु तसं आतापर्यंत घडलं नाहीये। संघर्ष आणि संघर्ष आणि संघर्ष दोन्ही टीम करत असताना या महत्त्वाच्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात। गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी करत असताना मात्र ज्ञानेश्वर काय गोलंदाजी करतोय। एक षटकार जरूर खाल्ला, परंतु तदनंतर आग ओकणारी गोलंदाजी, विरोधकाला उद्ध्वस्त करणारी गोलंदाजी या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते। सात चेंडू आणि 13 धावीची गरज आहे। पुन्हा एकदा चांगला चेंडू आणि चांगले क्षेत्रक्षण पाहायला मिळते। याच दरम्यान एक धाव मिळेल आणि एकेरी धावेच्या मदतीने धाव संख्या पोहोचेल ती जय मल्हार वाशिवली संघाची 10 धावा। आता मात्र येणारे सहा चेंडू आणि गरज असेल ते 12 धाव संख्येची। देऊया इथून डीजेला संदेश। तर थँक यू डीजे। इथे मात्र सहा चेंडू आणि 12 धावीची गरज आहे। मनोज इलेवन वडवळ की जय मल्हार वाशिवली। सामना मात्र रंगजदार अवस्थेमध्ये येऊन टिपला आहे। महत्त्वाचा सामना आणि या सामन्यामध्ये मात्र कोण जिंकेल हे सांगणं कठीण आहे। सहा चेंडू आणि विजयासाठी मात्र 12 धावीची गरज आहे। कष्ट केल्याशिवाय मित्रांनो स्वप्न पूर्ण होत नसतात आणि इथे मात्र कष्ट करावे लागतील। आणि जे स्वप्न तुम्ही येथे घेऊन आले आहात ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावेच लागतील। आणि इथे कष्ट करत असताना हा फलंदाज ठोकतोय दर्जेदार धमाकेदार षटकार। थँक्यू डीजे। येणारे पाच चेंडू आणि गरज असेल ती आता मात्र सहा धाव संख्येची। पाच चेंडू सहा धाव संख्येची गरज। तुम्ही चालणं चालू करा, वाटाया तुम्हाला आपोआप सापडत जातील। मार्ग मित्रांनो तुमचा कधी शोध घेत नसतो, तर तुम्हाला मार्गाचा शोध घ्यावा लागतो आणि तो शोध घेत असताना जय मल्हार वाशिवली संघ आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळतोय। पाच चेंडू आणि इथून सहा धाव संख्येची गरज आहे। पुन्हा एकदा इथे फसका फसला आहे, झेल घ्यावा लागेल, परंतु झेल पर्यंत क्षेत्ररक्षक पोहोचत नाहीयेत आणि त्याच दरम्यान दोन धावांचं अंतर कापलं जातंय। दोन धावा पूर्ण केले जातात। आता समीकरण असेल येणारे चार चेंडू आणि चार धावेची गरज असेल। हा झेल जर घेतला असता तर मात्र चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं, परंतु क्षेत्ररक्षण पोहोचायच्या आधी मात्र चेंडू जमिनीला दान झाला आणि जय मल्हार वाशिवली संघाने त्याचा फायदा घेत असताना दोन धावांचं अंतर पूर्ण केलं गेलं। चार चेंडू आणि आता चार धावेची गरज आहे। इथून चांगला सामना आपल्याला पाहायला मिळतोय।
येणारे चार चेंडू आणि चार धावींची गरज आहे. इथे पुन्हा फटका फसला आहे अझील, मात्र पकडला जातोय आणि महत्वाच्या क्षणी आ घेतला अझील. आता मात्र तीन चेंडू आणि चार धावीची गरज, सामना हा कंपल्सरी चेसिंग असेल. तीन चेंडू चार धावीची गरज, काय सामना आपल्या भेटीस आला आहे. येणारे तीन चेंडू मित्रांनो, चार धावीची गरज असेल. मनोज इलेवन वडवळ संघाने प्रथम फलंदाजी केली होती, 21 धावा जमा केल्या होत्या धाव फलकावरती, आणि वाशिवली संघाला मात्र 22 धावांचं लक्ष दिलं होतं. मागच्या सामन्याचा विचार केला, मागच्या दोन सामन्याचा विचार केला तर वाशिवली संघाने काय आक्रमक फलंदाजी केली होती, परंतु या महत्वाच्या सामन्यामध्ये मात्र कुठेतरी हा संघ सुद्धा अडखळला आहे, अडकला आहे आणि कुठेतरी संकटामध्ये सापडला आहे. आता मात्र निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता पाहायला मिळते. फलंदाज मात्र डिसिजन मात्र पेंडिंग असेल. चला फलंदाज बाद असेल. आता मात्र दोन चेंडू आणि गरज असेल ती चार धाव संख्येची. दोन चेंडू मध्ये करायचे चार धावा. नवीन फलंदाज स्ट्राइकला जाईल, 18 धावा. आता दोन बॉल आणि गरज असेल ती चार धाव संख्येची. कंपल्सरी चेसिंग सामना असेल, या स्पर्धेचा नियम आहे. काय गोलंदाजी आपण पाहतोय मनोज इलेवन वडवळ या संघाकडनं. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आपण पाहू शकाल अंकुशच्या माध्यमातून. संकटामध्ये आधार शोधू नका मित्रांनो, तर स्वतःला भक्कम बनवा. आणि ते मात्र गोलंदाज स्वतःला भक्कम बनवत असताना, कारण पहिल्या चेंडूवरती षटकार काढला होता, तदनंतर केलेली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. काय गोलंदाजी आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळते. इतिहास हा जिंकण्यासाठीच असतो असं काही नाही मित्रांनो, तर पराजयाची इतिहासात नोंद होते. फक्त संघर्षात दम असावा लागतो आणि तो संघर्ष इथे मनोज इलेवन वडवळ संघ करत असताना. पुन्हा फटका फसला आहे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय आणि मात्र जेल टिपला जातोय. वो मिठाई क्या जिसमें शक्कर ना हो और वो क्रिकेट ही क्या उसमें टक्कर ना हो. आता मात्र एक चेंडू आणि चार धावेची गरज, काय सामना पाहायला मिळतोय याच दरम्यान. थँक्यू डीजे. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे. एक चेंडू आणि मात्र चार धावेची गरज, काय सामना आपल्याला पाहायला मिळतोय. मनोज इलेवन वडवळ संघ खेळतोय मल्हार वाशिवली संघ. आता हा सामना चार चेंडू मध्ये जिथे चार धावेची गरज होती तिथून केलेली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सोमजाई क्रीडा नगरीवरती हा सामना पाहायला मिळतोय.
वन लाइफ ग्रुप आयोजित मैत्री चषका मधला एक जबरदस्त सामना आपल्या भेटीस आला आहे। चला एक चेंडू आणि चार दावेची गरज आहे, येणारा एक चेंडू आणि चार दावेची गरज आहे। सामना मात्र जबरदस्त आपल्या भेटीत आला आहे। एक चेंडू आणि चार दावेची गरज, कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे। वडवल केतून मात्र इथे मात्र फटका फसला आहे। लावलेला डीजे, सजलेला मंडप आणि क्रिकेट मधला विजय नेहमी तुम्हाला नाचून जात असतो मित्रांनो, आणि तोच नाच इथे जल्लोष आपण पाहू शकतात। मनोज इलेवन वडवला संघ काय कामगिरी करतोय आणि निसटता विजय इथे संपादन करतोय।